नमस्कार, मी सुप्रिया जोशी. सण उत्सव करू साजरे या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही जो मातृदिन सप्ताह आयोजित केलेला आहे त्यातीलच आणखीन एक पत्राचं वाचन आता मी त्या स्वतः ज्या आहेत पत्रलेखिका त्यांनाच करायला लावत आहे. तर या आहेत श्रद्धा गाजरे, पूर्वाश्रमीच्या आशा जोशी. नमस्कार. त्यांचं शिक्षण झालेलं आहे, MA MAd त्या करतायत, PhD सुद्धा त्या करत आहेत. आणि एक विशेष सांगावं लागेल की लग्नानंतर ह्या सगळ्या गोष्टी शिकलेल्या आहेत त्यांनी. एवढंच नाही तर ज्या मुलीला कधी सायकल चालवता आली नाही आज ती 4 व्हीलर घेऊन शाळेवर जाते. एवढंच नाही तर तिच्या मैत्रिणींना सुद्धा सोबत घेऊन जाते. हे तिचं खरंच कौतुकास्पद आहे. माहेरची एकुलती एक लाडकी असली तरी सासरी सुद्धा एकुलती एकच सून होती, म्हणून तिनं तेवढे लाड जसे करून घेतले तसंच आपल्या जबाबदाऱ्या सुद्धा खूप पाळल्या. सासू सासऱ्यांची सेवा केली. एवढं सगळं करून देव धर्म कुलाचार करून ती जॉब पण करते आणि ज्या ज्या रीतिरिवाज आहे ते सगळं पाळते. मात्र जसा एक नाजूक धागा असतो सासूच्या सोबत आईचा सुद्धा, तर अशाच आईविषयीच्या भावना त्या आता आपल्यासमोर सादर करणार आहेत पत्राच्या रूपाने. चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी श्रद्धा गाजरे, पूर्वाश्रमीची आशा जोशी. आईस पत्र मातृदिनाच्या निमित्ताने. आई, साष्टांग नमस्कार. आज मातृदिन आहे, पण मला वाटते की तुझ्यासाठी असा कुठला एखादा दिवस नसावा, तर रोजच मातृदिन असावा. कारण आई, तुझे उपकार कधीही न फिटणारे आहेत. तू हे जग दाखवलेस, नुसतेच दाखवले नाहीस तर माझ्या पंखांना बळ दिलेस उंच भरारी घेण्यासाठी. खरंच आई, तू संस्कारांचा खजिना आहेस. या संस्कारांच्या शिदोरीवरच मी माझा संसार फुलवला. मला आठवतं, मी 7वी पास झाल्यानंतर पुढे शिकायचं की नाही ह्या प्रश्नावर तू ठामपणे मला शिकवण्यासाठी पुढे आलीस आणि रूम करून परळीला मला व अजून 5 भावंडांना घेऊन तिथे राहिलीस. भाऊंना शिक्षकाची नोकरी होती तरीही तू कधी गर्व केला नाहीस किंवा वेगळं राहण्याचा हट्टही केला नाहीस. सर्व काकूंसारखंच जीवन तू जगलीस. सडा, सारवण, दळण, कांडण असे खूप कष्टाचे काम सुद्धा सगळ्यांच्या बरोबरीने तू केलीस. बाबांना कधीही या विषयावरून भांडली नाहीस की मला इतरांपेक्षा वेगळं काही पाहिजे. वर्षातून 2 साड्यांवर तू दिवस काढलीस. या सगळ्या तुझ्या आचरणातून तू मला अनमोल संस्कार दिलेस. आज मी शिक्षिका आहे, स्वतःच्या पायावर उभी आहे, स्वावलंबी आहे, ती केवळ आणि केवळ तुझ्याचमुळे. म्हणून मी तुझ्याप्रती नेहमीच कृतज्ञ राहील. तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करेन. तुझ्या या मायेच्या सावलीत सुख अनुभवेन. असेच तुझे संस्कार माझ्या सोबत राहोत. धन्यवाद. तर फ्रेंड्स, तुम्हाला श्रद्धा गाजरे यांचं पत्रलेखन आणि पत्रवाचन कसं वाटलं हे कमेंट्स करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका अशाच सुंदरशा पत्रासाठी.